श्री शनि देवा पद्म कर शिरी ठेवा आरती ओवाळी तो मनोभावे करुनी सेवा जय जय श्री शनि देवा सूर्य सुता शनि मूर्ति तुझी अगाध कीर्ति एक मुखे काय वर्णु शेषान चले स्फूर्ति जय जय श्री शनि देवा। परम पूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरु चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया। या कलियुगाचा राजा सत्याचा सागर सूर्यसूत मी म्हणणाऱ्या पाचावर धारण करणारा असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय शिवप्रिय आणि तुम्हाचा आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया। आपण पाहत आहोत प्रापंचिक जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे प्रवास करत असताना प्रत्येक दिवसाचा आनंद हा कसा लुटायचा, प्रत्येक दिवसाच्या स्वकर्तृत्वाने साधना केलेल्या साधनेतनं पुण्यप्राप्त झालेल्या पुण्यातनं आनंद कसा लुटायचा आणि प्रपंच कसा व्यवस्थित नेटकं करायचं हे पाहत असताना प्रत्येक दिवसाचं एक वैशिष्ट्य वेगळं वेगळं असतं, प्रत्येक क्षणाचा वैशिष्ट्य वेगळा वेगळा असतो। आज तसा एक आज एक दिवस हा वेगळा वैशिष्ट्यवान असं एक प्रफुल्लित दिवस आहे, आनंदित दिवस आहे। आजचा दिवस हा वैशाख शुद्ध तृतीया ज्याला अक्षय तृतीया आपण म्हणतो, हे अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे। तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असण्याचं कारण असं आहे, कृष्णाने युधिष्ठिरला गीतेमध्ये सांगितलेलं आहे ह्या दिवसाचं महत्त्व अक्षय तृतीयाचं। त्यांनी सांगितलेलं आहे या दिवशी दान तर्पण हवन पुण्यकर्म गंगा स्नान ह्या ज्या गोष्टी आपण केल्यानंतर जे पुण्य पदरात पडतो त्याचा क्षय होत नाही, थोडं जरी केला तरी त्याचा क्षय होत नाही। कारण इतर दिवशी केलेल्या पुण्याचा क्षय होतो तो कसा होतो की आपण काय प्रमाणात चुकीचं केलेलं आहे काय प्रमाणात बरोबर केलेलं आहे तिची वजाबाकी होते, पण आजच्या दिवसाचा असा आहे वजाबाकीच होत नाही, त्याच्यामुळे आज केलेलं सर्व पुण्य आपल्या पदरात पडत असतो, ते पुण्य अक्षय राहत असतो। म्हणून आजच्या दिवसाला विशेष असं महत्व आहे। आजच्या दिवशी असंही म्हणतात की जैन सर्व धर्मियांचा हा दिवस मोठा आहे, जैन धर्मियांचा सुद्धा एक विशेष पूजनाचा हा दिवस आहे। या दिवशी जैन धर्मीय सगळे एक मोठा उत्साह साजरा करत असतात, त्याचबरोबर अनेक जे पूर्वी देवदेवता होऊन गेले त्यांच्याही जयंती या दिवशी आहे। आपण त्यात विशेष करून हावग्रीव यांचाही जयंती या दिवशी आहे, परशुराम जयंती सुद्धा याच दिवशी आहे। याचबरोबर तारखेप्रमाणे महाराष्ट्र शासनाने निश्चित निर्धारित केलेली तारीख म्हणजे शिवजयंती सुद्धा आजच आहे, शासनाने मान्य केलेली तारीख। आणि त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर ज्यांनी जगाला समतेचा संदेश शिकवला, ज्यांनी समानतेचा नारा दिला, स्त्री पुरुष हा भेद काढून टाकला, अशा महान एका सूर्यक्रांती अशा महान संतांचं सुद्धा आज जयंती आहे, महात्मा बसवेश्वरांचं। अशा अनेक जयंत्या या दिवशी आहेत, अन्नपूर्णा देवीचं सुद्धा जयंती आजच आहे। अन्नपूर्णा देवी जी अन्न ज्या शिवांना साक्षात शिवानी भिक्षा मागितलं अन्नपूर्णा देवीकडे आणि अन्नपूर्णा देवीनं शिवांना सुद्धा भिक्षा दिलेली आहे, ती अन्नपूर्णा जयंती सुद्धा आजच आहे। या दिवशी नवीन वस्त्र परिधान करण्याचा दिवस, या दिवशी हळदी कुंकवाचा दिवस, सर्व माता भगिनी या दिवशी
एक विशेष गौरी उत्सव साजरा करतात आणि आनंद उत्सव ज्याला म्हणतो आपण ते साजरा करण्याचा दिवस सुद्धा आजच आहे. हळदी कुंकवाचा दिवस आहे. घरी अनेक माता भगिनींना बोलवणं आणि त्यांचं हळदी कुंकवाचा आणि आनंदाचा दिवस एकत्र साजरा करणं आणि या दिवशी शिजवलेल्या घुगऱ्या म्हणजे हरभरा दिला जातो आणि विशेष करून हा कोटा गरम झालेला असतो. हा उष्ण धूप म्हणजे ऊन खूप असतो. मग याच्यासाठी येणाऱ्या सर्व माता भगिनींना पन्हं द्यायची पद्धत आहे. जे आंब्याचा पन्हं करतो, आंबा शिजवून गुळ वगैरे टाकून जे पूर्ण शिजवतो त्याचा रस काढतो आणि रस हा देण्याचा एक दिवस म्हणजे आजचा पवित्र दिवस आहे. या दिवशीच तो दिला जातो. असे अनेक सण साजरा करण्याचा दिवस हा आजचाच आहे. आज कुठलाही एक क्षण एकही क्षण असं अपवित्र नाहीये. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतचा वेळ हा पवित्र आहे. म्हणून आज कुठलंही पुण्य करा, कुठल्याही आपल्या आपल्या देवदेवतेंची साधना करा, आपल्या आपल्या देवदेवतेंना आपलं नैवेद्य दाखवा. जे पूर्वज आहेत, आपले वाडवडील पूर्वज आहेत, त्यांना ताट देण्याचा सुद्धा, त्यांना नैवेद्य दाखवण्याचा सुद्धा एक दिवस आजच आहे. ते सुद्धा आपल्याला अक्षय आशीर्वाद देत असतात. आज कुणीही स्वतःच्या पूर्वजांचे ताट देण्याचं विसरणार नाही. एखाद्या वेळेस यदा कदाचित महाराजा पंधरवड्यात विसरतील, कदाचित विसरू शकतो, पण आज कुणीही विसरणार नाही. आज सगळे सगळ्यांचे पूर्वज या मृत्यूलोकामध्ये पृथ्वीमध्ये भ्रमण करत असतात आणि त्यांनी आपल्या आपल्या कुटुंबामध्ये प्रवेश करून ते दिलेलं अन्न ग्रहण करतात आणि अक्षय आशीर्वाद देऊन ते स्वर्गामध्ये जातात. आणि तीही प्रथा आहे. आणि त्याचबरोबर आपण गोमातेला सुद्धा नैवेद्य आपण देतो. आज सर्व पितरांच्या पित्यर्थ, सर्व देवतांच्या पित्यर्थ सगळं गोमातेंना आपण ते नैवेद्य देत असतो. हे असं एक साजरा करण्याचा पवित्रातला पवित्र दिवस असा आहे. हे सगळं साजरा करत असताना आणखी काही काही विशेष या दिवशी सांगितलेलं आहे की की पळसाच्या पानावरच आपण भोजन केला पाहिजे. पळसाच्या पानावरच नैवेद्य ईश्वराला किंवा आपल्या पूर्वजांना अर्पण केलं पाहिजे असंही सांगितलेलं आहे. की ज्यांची परिस्थिती नाही, जे काही करू शकत नाहीत, आर्थिक गरिबी आहे, दरिद्र आहे, त्या आत्म्याने तीळ जरी अर्पण केलं तरी ईश्वराला तो मान्य. तीळ हा तर्पणाला खूप सुंदर आहे. ते जरी नसलं तरी ईश्वराला दोन्ही हात वर करून आपण जरी सांगितलं आपल्या पूर्वजांना की ते आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत हा दरिद्री ठेवणार नाहीत, दारिद्र्य नष्ट करणार, आपल्याला भरभरून देऊन जाणार, आपल्याला आशीर्वाद देणार, आणि दिल्यानंतर तरी त्यांचं ताट देण्याची मानसिकता आपल्या मनामध्ये पाहिजे. बघा किती पवित्र, किती मला सांगा काय काय मी सांगितलं तुम्हाला. आज एवढा पवित्र दिवस आहे. आज प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. या दिवशी सुद्धा आपण थोडं सुद्धा अहंकार करता कामा नये. या दिवशी मनामध्ये मोह, लोभ, मत्सर, द्वेष कुठलाही नवलेश आपल्याला स्पर्श करता कामा नये. हे लांबलांबच फटकलं पाहिजे, आपल्या जवळ येता कामा नये. हे सुद्धा पूर्वज, कारण काय की पूर्वज खाली मृत्यू लोकांमध्ये आलेले असतात, आपल्या आपल्या कुटुंबामध्ये प्रवेश करत असतात अन्न ग्रहण करण्यासाठी. त्यावेळेस आमच्या मनामध्ये, आपल्या मनामध्ये त्यांच्या पूर्वज जे आपले वंशावळ आहे आपण, त्यांच्या मनामध्ये कुठलाही अहंकार साधना केल्याचा अहेरभाव नसावा, गर्व नसावा, अहंकार नसावा. या गोष्टी करताना आपण खूप जपून केलं पाहिजे. बघा एक साधू महाराज होते, साधना करत होते. साधना करत असताना त्या साधनामध्ये साधना एवढी उग्र साधना त्याने केली, त्यांचं नावच पडलं उग्रश्रवा. उग्रता, तीव्रता, ती साधना करत असताना क्रोधामध्ये यायची. सतत क्रोधामध्ये असायचे, टेन्शनमध्ये असायचे, फुल्ल विचाराचा त्यांच्या डोक्यामध्ये युद्ध चालायचा, खूप मोठा युद्ध चालायचा. मग इतकी साधना केली, इतकी साधना केली, साधना केल्यानंतर ईश्वराने याचा क्रोध कसं काढायचा, मग निश्चय केला की तिथे आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाल्यानंतर आकाशवाणीमध्ये सांगण्यात आलं, अरे बाबा उग्रश्रवा, तू किती उग्रतेने साधना करतोस, किती हट्ट आहे तुझ्याकडं, किती हट्टाने हे सगळं केलेलं तुझं वाया जाणार आहे, तुझं काही शिल्लक राहणार नाही,
कारण जशी तू साधना करतोस एका बाजूने पुण्य प्राप्त करतोस, एका बाजूने तुझी उग्र ते तीव्रता आहे, तुझी ते क्रोध आहे, ते क्रोध त्याला खाऊन टाकतो, तुझं काही शिल्लक राहत नाहीये. आणि उगच वेड्या वाकड दाढी वाढवून अंगावर वारू चढवून तुझा काय उपयोग होणार नाही. आकाशवाणी झाल्यानंतर तो म्हणाला, तुला आदर्शच घ्यायचा असेल तर आम्ही नेश नावाचा एक मुलगा आहे, तो पण साधना करतोय, तो त्याचा आदर्श तू घेतलास तर तुझ्या सुधारणा होऊ शकेल. मग हा उग्रस्रवाला राग आला, तो क्रोध आला, मोठा क्रोधी झाला, हा अधिक क्रोधी झाला, तो सूर्याच्या दुपारच्या उन्हासारखा क्रोध करावा लागला. जसं सूर्य आग बघतोय बाहेर पडू देत नाही, बाहेर मुंडकं काढू देत नाही, असा तो क्रोधाने साधना करायला लागला. तो म्हणाला की या पृथ्वीतलावर माझ्या एवढी साधना कोण केलाय, या भूमंडळामध्ये माझ्या एवढं पवित्र कोण आहे, माझ्या एवढं पुण्यवान कोण आहे. ह्याच्यामध्ये आणखी अहंकार भरला, इतका अहंकार भरला, इतका अहंकार भरला, प्रमाणाच्या बाहेर अहंकार भरला. आणि अहंकारामध्ये तो परत साधनेला बसला. परत साधनेला बसल्यानंतर त्याच्या दाढीमध्ये चिमण्या छोट्या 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 चिमण्या, त्या चिमण्याने त्या दाढीमध्ये घर केलं, त्या दाढीमध्ये घर केलं, तिथं छोटीशी घरटे केली तयार. तरी ह्या उग्रशेना उग्रसर्वाला काही कळलं नाही. ती इतकं इतकं क्रोधामध्ये होतं, इतक्या क्रोधामध्ये त्याचं लक्ष फक्त क्रोध, डोक्यातलं युद्ध आणि मी कोणीतरी आहे यामध्ये तो तल्लीन झाला. आणि त्याच्या दाढीमध्ये अक्षरशः चिमण्याने घरटे केलं, ते घरट्यामध्ये अंडे घातले, अंडे घालून त्याचे पिलं झाले, त्याचे पिलं दोन, या विश्वामध्ये नवीन प्राणी निर्माण, प्राणी जीव प्राणी बाहेर आले, ते चिवचिव करा लागले. तरी याला काय कळना, याला कळना तेव्हा ईश्वराने काय केलं, त्याने सावध कशी करायची, ह्याची क्रूरता कशी घालवायची. मग तो परत एकदा आकाशवाणी झाली. तो आकाशवाणी झाल्यानंतर हे पिलं मोठे झाले, हे पिलं ते पक्षी सगळे एका ठिकाणी गेले. परत आकाशवाणी झाल्यानंतर, अरे बाबा तू काय डोंगर पकडून उंदीर काढतोस, म्हणलं डोंगरा एवढा क्रोध आहे तुझ्याकडं आणि उंदरा एवढा तुझ्याकडे पुण्य आहे, पृथ्वी एवढा तुझ्याकडे क्रोध आहे आणि राई एवढा तुझ्याकडे पुण्य आहे, तू कसं तुझं व्हायचं, जाते अमिनेश नावाच्या एका बालकाकडे जा आणि त्याच्याकडे काय त्याची साधना करण्याची पद्धत आहे पहा. परत आकाशवाणी झाल्यावर मात्र हा जागेवरनं उठला आणि दाढीकडे पाहिला तर आत घरटं होतं छोटस आणि चिमण्यांचं, आणि पक्ष्या सगळे उडून गेल्या होत्या. पक्ष्या सगळे उडून गेल्यानंतर तो नदीच्या पलीकडे गेला आणि पलीकडे जाऊन तो जाणार इतक्यात तो अमिनेश नावाचा एक बालक छोटासा, एक अर्धा वर्षाचा बालक असेल, तो अर्धा वर्षाचा बालक त्यांचं वाट पाहत होता उग्रस्रवाचा. आणि वाट पाहिल्यानंतर तो कुटी समोर गेल्यानंतर ते तो बालकाने अमिनेश नावाचा बालक त्यांच्या करुणेला धरला आणि या म्हणून स्वागत केला. या म्हणून स्वागत केल्यानंतर तो एक तो असा क्रोधामध्ये होता की विचार करत गेला होता तो की अमिनेश नावाचा कोण साधू आहे, कि तो किती मोठा असेल, तो कसा असेल, त्याला आपण कसं खपवायचं, त्याला कसं जिरवायचं, त्याला कसं शरण लावायचं, त्याच्या डोक्यात हाच गोंधळ. कधीही सकारात्मक हा विचार याच्या डोक्यामध्ये नव्हता साधना करत असताना, ह्याच्या डोक्यात त्याला कसं शरण यायला लावायचं एवढं डोक्यात होत. पण पाहतो तर छोटासा बालक, तो म्हणाला अरे मी जिंकलो ना, म्हणाला उग्रस्रवा म्हणाला मी जिंकलो, म्हणजे एक छोटस बालक आहे हा, म्हणजे याला काय याच्याशी युद्ध काय करायचं, ह्याच्याशी काय वादविवाद करायचा, ह्याच्याशी द्वंद्व काय करायचा, द्वंद्व म्हणजे युद्ध विचाराचा, हे करू शकत नाही बालक आहे. म्हणल्यानंतर तो असं मनामध्ये बडबडत होता, मनातल्या मनात तो उग्रस्रवा विचार करत होता. विचार करत असताना तो बालक म्हणाला तुझ्या हृदयात तुझ्या डोक्यात चाललेलं युद्ध थांबव, तुझ्या डोक्यातलं युद्ध थांबव, तू जे युद्ध आता म्हणतोस मी बालक आहे याच्याशी काय द्वंद्व करावा. तो म्हणाला मी माझ्या मनातल्या मनात बोलतो, बालकाला कसं कळलं, तो क्षणभर विचार केला बालकाला कसं कळलं. बालकाला तो म्हणाला तुला कसं कळलं, अरे मला काय कळायचं, ज्याच्यावर गुरुची कृपा असते ना तो विश्वावर राज्य करतो, गुरुंची कृपा
हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी समजावून सांगितलं. समजावून सांगितल्यावर सुद्धा एक 50% त्याचा गर्भहरण झाला. 50% गर्भहरण अजून होता. तो बालक म्हणाला, अमिनेश नावाचा बालक त्याला सांगितला, अरे म्हणलं तू साधना करत असताना जेव्हा तुझ्या दाढीमध्ये दोन चिमण्यांनी घरट केलं, त्यांनी तिथं वास्तव्य केलं, त्यांचं प्रपंच केला, दोन पिलाला जन्माला घातलं, दोन पिलं मोठे झाले, दोन पिलं उडून आले, हे बघ चारही पक्षी ह्या झाडावर बसलेले आहेत. तेव्हा तो क्षणभर विचार केला उग्रश्रवा. तो म्हणाला की जंगलामध्ये मी एकटाच होतो, फक्त दोन पक्षीच माझ्या दाढीमध्ये होते, आणि याला कसं कळलं? तेव्हा तो बालक म्हणाला, जोपर्यंत तुझ्या डोक्यातलं जे उग्रता आहे, जे नास्तिकता आहे, जे क्रोध आहे, जे काय मत्सर, द्वेष, क्लेश, या दूषित भावना आहे, त्या दूषित भावना घेऊन तू साधना केल्यामुळं तुझ्या डोक्यात तेच भरलंय. जोपर्यंत ते रिकाम होत नाही तोपर्यंत गुरुचं ज्ञान तुझ्या डोक्यात बसत नाही. आणि गुरुचं ज्ञान हा ब्रह्मज्ञान आहे. तो ब्रह्मज्ञान जोपर्यंत तुझ्या डोक्यात बसत नाही तोपर्यंत तुला आत्मज्ञान प्राप्त होणार नाही. आणि आत्मज्ञान प्राप्त झाल्याशिवाय जगाचा उद्धार करण्याचा कळणार नाही. आणि तो दिवस म्हणजे आज आहे. या दिवशी त्या बालकाने त्या उग्रश्रवाला ज्ञानदान केला होता. तो दिवस सुद्धा आजचा आहे. म्हणून लहान बालकामध्ये ज्ञान आहे, मोठ्यात नाही. किंवा साधना कशी करावी हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलं की आजच्या दिवशी क्रोध करू नये. आजच्या दिवशी लीनता, नम्रता, आपल्याकडे दया, क्षमा, शांती या गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजे. आजचा दिवसच तो आहे तुम्हाला देण्याचा आक्षय. आयुष्यभर तुम्हाला सरणार नाही एवढा ईश्वर तुम्हाला आज देणार आहे. तो प्रत्येक क्षणागणीच देत असतो. फक्त आपली घेण्याची मानसिकता कुठल्या पद्धतीने घ्यायचं ते आपण ठरवलं पाहिजे. क्रोधाने घ्यायचं, लोभाने घ्यायचं, मत्सराने घ्यायचं, अहंकाराने घ्यायचं, गर्वाने घ्यायचं का, लीनतेने, नम्रतेने, अहिंसेने आपण घ्यायचं, दया क्षमाने घ्यायचं, हे आपल्या हातात आहे. म्हणून आजच्या दिवसाचं महात्म्य खूप पवित्र आहे, खूप श्रेष्ठ आहे, खूप विश्वाने मान्य केलेलं आहे. आज असंही म्हणलं जातं की त्रेता युग संपला आणि त्रेता सुरुवात झाली. त्रेता सुरुवात झाल्याचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया आहे असंही पुराणामध्ये सांगितलेलं आहे. अनेक ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. असंही सांगितलेलं आहे की क्रता, त्रेता, द्वापर आणि कली हे चार युगाचा एक महायुग तयार होतो. आणि महायुगाचा, याला महायुग, महायुगादी म्हणतात. आणि हा ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे. तो ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे, फक्त एक दिवस. चारही युगाचे जेवढे दिवस भरतील तेवढे सगळे मिळून ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे. हा युगादी युग, युगे असंही आपण सहज बोलून जातो. महायुग हे असं ह्या पद्धतीनं आपण त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून आपल्याला अन्यन्य जन्मामध्ये सुद्धा आपले पूर्वज हेच भेटावे आणि यांचाच आपल्यावर कृपाशीर्वाद असावी. यांची कृपादृष्टी आपल्यावर पडली, सद्गुरूंची कृपा झाली तर बालकसुद्धा सिद्ध होऊ शकतो, बालकसुद्धा ब्रह्मज्ञानी होऊ शकतो. आणि गुरूंची कृपा नसेल म्हणजे आपल्या आईवडिलांची, पूर्वजांची, आजोबांची, खापर पंजोबा, पंजोबा, आजी, खापर पंजोबा यांचा आशीर्वाद नसेल तर आपण आपल्या इस्टेटीला, त्या पैशाला, अडक्याला, संपत्तीला, प्रॉपर्टीला काही अर्थ राहणार नाही, काही अर्थ राहणार नाही त्या संपत्तीला. म्हणून आपण क्रोधामध्ये न जाता लीनतेने, नम्रतेने, जे पूर्वजांनी सांगून ठेवलेलं आहे, त्या सीमारेषा आखून ठेवलेल्या आहे, त्या सीमारेषेच्या माध्यमातून आपण धर्मकार्य सनातन परंपरेप्रमाणे आपण आज पूर्वजांचं जे काय सांगितलेलं आहे धर्माने त्या पद्धतीने आपण केलात तर आपलं उद्धार होणार आहे. आणि उद्धार करून घ्यायचं ते आपल्या हातात आहे.